हाय फ्रेंड्स, तर घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक मसालेदार आणि तर्रीदार अशी 200 ते 250 माणसाची बटाट्याची भाजी। तर मित्रांनो, खूप दिवस झाला अशी मोठी रेसिपी मी कधीच केली नव्हती, तर तुमच्यासाठी ही मी केली आहे। तर नक्की माझी रेसिपी आवर्जून संपूर्ण पहा। तर इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये 3 किलो तेल टाकलेलं आहे। तर हे आपल्याला मोठं पातेलं घ्यायचं आहे ती भाजी बसण्यापुरतं। तर इथे आपलं तेल गरम झालं की आपण यामध्ये एक चटाक मोहरी टाकलेली आहे। तर मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे। त्यानंतर आता मी टाकत आहे यामध्ये जिरं सुद्धा एक चटाक आहे। तर आता आपल्याला हे छान तडतडू द्यायचे आहे। त्यानंतर मी इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे अर्धा किलो। दोन्ही मिक्स आहे अर्धा किलो। तर हे सुद्धा मी छान असं तळून घेत आहे। मसाला आपला मस्त असा भाजला पाहिजे, सर्व फोडणी छान बसली पाहिजे। तुम्ही जर भट्ट्यावर करत असाल तर कमी जास्त जाळाची काही सांगण्याची गरज नाही, पण चुलीवर जर करत असाल तर जाळ खूप महत्त्वाचा असतो। जास्त जाळ झाला तर करपू शकतं। त्यानंतर इथे मी टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा। तर कांदा मी इथे 3 किलो वापरलेला आहे। 3 किलो आपण बारीक चिरून घेतलेला आहे कांदा। तर आता आपण छान असा परतून घेत आहोत। तर आपल्याला सारखं असं मिक्स करत राहायचं आहे, त्याला जास्त कुठे करपायला नको। त्यानंतर इथे थोडीशी याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे। तर बघू शकता, फोडणीमध्ये या कारणाने टाकली आहे की याचा जास्त अजून फ्लेवर येतो। अजून आपल्याला नंतर सुद्धा वरतून टाकायची आहे, थोडी अगोदर टाकलेली आहे। कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त। तर इथे मी 1 किलोची क्वांटिटी ठेवलेली आहे कोथिंबीरीची। तर इथे बघू शकता 200 ग्राम कांदा लसूण मसाला, 200 ग्राम गरम मसाला आणि 500 ग्राम काळा मसाला घेतलेला आहे, म्हणजे काळं तिखट घरचं। आणि त्यानंतर 250 ग्राम लाल तिखट आहे, लाल चटणी म्हणू शकता, ती घातलेली आहे। तर हे सर्व मसाले मी आता छान असं परतून घेत आहे। तर मित्रांनो, ही फोडणी आपल्याला अशी छान बसवण्यासाठी याला छान असा जाळ पाहिजे। जाळ कमी जास्त नको व्हायला, त्यामुळे फोडणी छान बसत नाही। त्यामुळे जाळाचं प्रमाण आपल्याला बरोबर ठेवायचं असतं। तर हे पण आपण लक्ष करून करावं। तर इथे मस्त अशी फोडणी तयार होत आहे, बघू शकता तुम्ही। मस्त अशी तर्री सुटलेली आहे या फोडणीला सुद्धा। त्यानंतर इथे मी 1 किलो मटार घातलेले आहेत यामध्ये, हिरवे। तर मटार सुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत। आता मी ही फोडणी तयार झालेली आहे आणि ही फोडणी थोडीशी काढून घेत आहे। तर बघू शकता, मी अर्धी फोडणी अशी मी काढून घेत आहे एका पातेल्यामध्ये। तर आपल्याला जितकी वाटेल तितकी फोडणी काढू शकता। त्यानंतर इथे मी उकडलेला बटाटा घातलेला आहे यामध्ये। तर बटाटा आपण 10 किलो घेतलेला होता उकडून। तर बटाटा आता उकडल्याच्या नंतर अशा फोडी करून यामध्ये मी टाकलेला आहे। तर हा देखील आपल्याला बटाटा यामध्ये मिक्स करायचा आहे। त्यानंतर इथे मी गरम झालेलं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे, हे मिक्स करून बटाटा। तर आपण गरम पाणी यामुळे घातलेलं आहे की याला मस्त तरी सुटेल पटकन आणि छान होते भाजी, पटकन उकळल्या जाते आणि मस्त दिसते। त्यानंतर इथे मी वरतून कोथिंबीर टाकलेली आहे। कोथिंबीर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये घालायची आहे। त्यानंतर जितकी मी ती फोडणी काढून घेतलेली होती ते तळलेलं, त्यानंतर हे मी वरतून घातलेलं आहे। त्यामुळे छान असं तेल सुटन भाजीला आणि मस्त दिसेल आपली भाजी। हे आपल्याला आवर्जून करायचं आहे। अर्धा मसाला ते पहिल्यांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे। त्यानंतर आता मी बरोबर पाणी ॲड केलेलं आहे, मला जितकं लागते तितकं। तर 200 ते 250 माणसाला ही भाजी बरोबर पुरते। तर मी इतकं याचं पाणी वाढवलेलं आहे, बघू शकता तुम्ही आपल्या प्रमाणानुसार पाणी घालू शकता। तर इथे मी अर्धा किलो तिळाचा कूट घातलेला आहे, म्हणजेच तीळ भाजून याचा कूट करून टाकलेला आहे। त्यानंतर आपण शेंगदाण्याचा सुद्धा टाकलेला आहे कूट। शेंगदाण्याचा 1 किलो आणि तिळाचा अर्धा किलो अशी याची क्वांटिटी आहे। तर हे आपण दोन्ही यामध्ये मिक्स केलेलं आहे, बघू शकता तुम्ही। तर आता हे आपण छान असं ढवळून घेऊया। तर मस्त अशी तर्री सुटलेली आहे आणि एकदा का याला उकळी फुटली आणि भाजी छान अशी उकळली की आपली भाजी मस्त तयार होणार। खूप सुंदर होते ही भाजी, घरगुती पद्धतीने मस्त अशी भाजी आहे ही। खूप सुंदर होते। जर तुम्ही घरच्या घरी मोठ्या कार्यक्रमाला करत असाल तर नक्की पाहून करा।
यामध्ये आता मी बरोबर मीठ घातलेलं आहे, तर मीठ मी याला अर्धा पॅकेट घातलेलं आहे, म्हणजे माझ्या चवीनुसार इथे मी वापरलेलं आहे. आपल्या चवीनुसार आपण वापरावं. वरतून कोथिंबीरसुद्धा मी ॲड केलेली आहे. आपण सुद्धा अशी कोथिंबीर वरतून टाकू शकता, अगोदर थोडी आणि नंतर थोडी. तर आता मी याला छान असं मिक्स करून घेते आणि आता भाजी उकळली की तयार. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लवकर भेटू. बाय.